व्हायरल करतो करणं व्हायरल अशासाठी 10T अशासाठी व्हायरल कर. कुठून निघते ते मोबाईल तिकडे आहे रे. नाही केस पाहून केस पाहणार ते. येस डिशन कलर हाच आहे का पण मोबाईलचं आहे ना. हे कार्ड कशाचं आहे? मध्ये ते रेड क्लब कार्ड आहे त्यांच्याकडूनच राहते. क्रेडिट कार्ड आहे ते. याचा काही क्लब वगैरे आहे का मग? वनप्लसचं आहे ना. ते ॲक्टिवेट तुम्ही जेव्हा मोबाईल ओपन करा ना त्यात आहे तुम्हाला रेड क्लब. त्याच्यावर काहीतरी बेनिफिट आहे की मी उद्या तुम्हाला फोनवर सांगतो विचारून. ते हे घेऊन ये खाली. वॉरंटीचं काहीतरी वा चांगला आहे बे. तू ग्लॉसी तुझं म्हणतं ग्लॉसीने एक नंबर मस्त मॅट कंडिशन आहे है ना हो ना. फायबर प्लास्टिक फायबर जाऊ दे